ना पूर्ण किचन. तर आज आपण आप्पे बनवण्याची रेसिपी पाहणार आहोत. चला तर सुरुवात करूयात. तर सुरुवातीला मी इथे 1 वाटी तांदूळ घेतलेले आहेत, त्यानंतर अर्धी वाटी उडदाची डाळ, त्यानंतर अर्धी वाटी मुगाची डाळ, त्यानंतर अर्धी वाटी हरभरा डाळ आणि आपण हे सर्व भिजवून घेणार आहोत छान प्रकारे. त्यानंतर आपण मिक्सरमधून बारीक करून घेणार आहोत हे सर्व मिश्रण. मी 1 दिवस रेस्ट केलं होतं हे सर्व मिश्रण. त्यानंतर त्यामध्ये चवीनुसार मीठ टाकून मी आता आप्पे बनवून घेणार आहे. त्यासाठी मी इथे आप्प्याचं भांडं असतं त्याला मी तेल लावून घेतलेलं आहे आणि त्यामध्ये ते पीठ टाकणार आहे. त्यानंतर त्यावर आपण झाकण ठेवून 15 ते 20 मिनिट छान प्रकारे त्याला बेक करून घेणार आहोत. तुम्ही पाहू शकता आपण आता पलटवून घेणार आहोत. ते खूप छान झालेले आहेत. तुम्ही पाहू शकता खूप छान प्रकारे कलर आलेला आहे त्याला. मी त्याच प्रकारे परत एकदा बनवून घेतलेले आहेत आपले आप्पे. खूप छान असा कलर आलेला आहे, तुम्ही पाहू शकता व्हिडिओमध्ये. वाव, खूपच सुंदर. तुम्ही पाहू शकता खूपच छान झालेली आहे आपली ही रेसिपी. नक्की ट्राय करा. थँक यू. 5, 4, 3, 2, 1